हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज आपण चेस्ट 34 इंची ब्लाउजची पेपर कटिंग पाहणार आहोत। प्रिन्सेस कट विथ बोट नेक। पहिले आपण मेजरमेंट पाहणार आहोत। चेस्ट आहे 34 इंच, लेंथ आहे 13.5 इंच, वेस्ट आहे 29 इंच, स्लीव आहे 4.5 इंच, स्लीवची फिटिंग आहे 6 इंच। तर आपण चेस्टचा 1/4 घेऊया। चेस्टचा 1/4 आहे 8.5 इंच। इथं 8.5 इंचवर आपण मार्किंग करूया आणि मार्जिनसाठी आपण 2 इंच घेऊया, 10.5 इंच। त्याची लेंथ आहे 13.5 इंच, त्यात आपण 1.5 इंच मिळवला, 15 इंच। याप्रमाणे आपण पेपर कटिंग केली आहे। इथून चेस्टचा 1/4 घेतला, त्यात आपण 2 इंच मिळवले, लेंथ घेतली, त्यात आपण 1.5 इंच मिळवला। आपण पहिले आपण गळ्याची रुंदी घेऊया। आपल्याला इथं बोट नेक करायचं आहे, त्याच्यामुळे आपण 4 इंच घेऊया। 4 इंचावर मार्किंग करू। गळ्याची लांबी आहे 3.5 इंच। याप्रमाणे याचा बॉक्स करूया। शोल्डर आहे, इथं आपण 6.5 इंच घेऊया शोल्डर। इथून अर्धा इंचावर आपण शोल्डर उतार घेऊया। इथून जिथून अर्धा शोल्डर उतार घेतला, तिथून आपण आर्म होल घेऊया 6 इंच। इथून असं बॉक्स करून घेऊया। आता आपण इथून बोटनेकचा शेप देऊया। याप्रमाणे आता फ्रंट आर्म होल साठी आपण पाऊण इंचावर इथं पॉईंट देऊया आणि आता इथून आपण जो आर्म होल घेतला त्याचा सेंटर काढू 3 इंच। 3 इंचापासून आपण अर्ध्या इंचावर इथे पॉईंट देऊ आणि फ्रंट आर्म होलचा शेप देऊ। याप्रमाणे बॅकचा आपण 1.5 इंचावर इथं पॉईंट देऊ। बॅकचा बी आपण आर्म होलला शेप देऊ। याप्रमाणे आता आपण प्रिन्स कट साठी इथे 3.5 इंचावर पॉईंट देऊया। इथं 9.5 इंचावर
इथून 4 इंच वरती घेऊ. ते एक सरळ रेष देऊया. इथं 1 इंचावर इथं आणि एका साईडला 1 इंचावर इथं असा पॉइंट देऊन हे तिन्ही पॉइंट जोडून घेऊ. याप्रमाणे. आणि इथून 1 इंचावर इथे एक पॉइंट देऊया. याला असा शेप देऊया. आता आपण हा कट करून घेऊ. पहिले आपण बॅक आर्म होल कट करूया. आता बोट नेकचा शेप देऊ. आता आपण हे दोन्ही पार्ट्स वेगळे करून घेऊ, बॅकचा आणि फ्रंटचा. बॅकचा पॅड साईडला ठेवूया. या साईडला आपण थोडासा पाव इंच साईडला आणि पाव इंच दुसऱ्या साईडला असा आकार देऊया. ते कट करून घेऊ. फ्रंट आर्मर कट करून घेऊ. आता ह्या दुसऱ्या साईडला आपण पाव इंच घेतलं तर तिथून कट करू. या साईडने बी कट करून घेऊया. आता आपण हे दोन्ही पार्ट्स दुसऱ्या पेपरवर ठेवून कट करून घेऊ. हा पेपरचा आपण दुसरा पेपर घेतलाय. तर आपण इथून एका कोपऱ्यापासून इथे 1 इंचावर पॉइंट देऊया. आणि हा जो फ्रंटचा भाग आहे याला असं ठेवून ड्रॉ करून घेऊ. याप्रमाणे आपण ड्रॉ करून घेतला. त्याला कट करून घेऊ.
आता हा पार्ट्स आपण दुसरा पेपर वाढून घेऊ. हा एक पेपरचा तुकडा घेतला आहे. याला बी आपण इथं 1 इंचावर पॉईंट देऊया. आणि हा जिथून आपण हा टक्सचा शेप घेतला आहे त्याच्या अपोजिट साईडला हा असा ठेवायचा. आणि याला ड्रॉ करून घेऊ. याला कट करून घेऊ. याप्रमाणे हा पार्ट वाढून घेतला आपण. आता स्लीवची कटिंग करूया. स्लीव आहे, स्लीवची लेंथ आहे 4.5 इंच. त्यात आपण 1.5 इंच मिळवला, 6 इंच. आर्महोल आहे 6 इंच. त्यात आपण 3 इंच मिळवला, 9 इंच. याप्रमाणे आपण हा चौकोन घेतला आहे. आता आपण इथून 3 इंचावर एक पॉईंट दिला. त्याच्या पुढे 1 इंच, इथून 1 इंच. आता याला आर्महोलचा शेप देऊया. फिटिंग आहे 6 इंच. त्यात 1 इंच मिळू, 7 इंच. इथे एक तिरपी लाईन देऊ. त्याला कट करून घेऊया. याप्रमाणे स्लीवची कटिंग तयार आहे. इथं हा 1.5 इंच फोल्डिंग मध्ये जाणार आहे. हा बॅक पार्ट आहे. इथून आपण 4.5 इंचावर इथं पॉईंट दिला. आणि याला आता नेक शेप देऊया. याला कट करून घेऊ. हा बॅकचा पार्ट. हा फ्रंटचा पार्ट. ही स्लीव. अगर आपल्याला माझा व्हिडिओ पसंद आला तर लाईक करा. प्लीज सबस्क्राईब माय चॅनल. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.